तर मित्रांनो, आपण आता बघूया की US मध्ये घरं कशी असतात. घर म्हणजे अपार्टमेंट जे आपण भाड्याने घेतो ते कशी असतात. तर हा पहिला हॉल आहे. खाली कार्पेट असतं, टाईल्स नसतात कुठेच. वरते फॅन आहे, त्याला लाईट, हे असं कमी पाहायला मिळतं आपल्या इकडे. नंतर इथे व्हर्टिकल ब्लाइंड्स लावले आहेत, इथे पडदे नसतात त्यांच्या इथे. किंवा ते सरकू शकतात. इथे गॅलरी आहे, छोटीशी पण आहे. इथे किचन आहेत. हे ज्यांचं अपार्टमेंट होतं, संदीप डावरे. किचनमध्ये आपण बघू शकता की आपल्या इकडे नॉर्मली गॅस असतो, यांच्या इथे इंडक्शनचे गॅस असतात. याला जाळ येत नाही, येत नाही, याच्यात तुम्हाला काही अशी फ्लेम येणार नाही, पण हेच गरम होतं, ही कॉईल असते. त्याच्याच खाली ग्रिलर, फ्रीज. ती दाखवण्यासारखी गोष्ट नाही आहे, ते आपल्या इंडियातच दिसते. नंतर बेसिन असतं, पण हे जर बटन मी सुरू केलं तर तुम्हाला आवाज येईल. काय असतं की बेसिनच्या खाली एक मशीन लागली असते, जो काही कचरा याच्यात आतमध्ये जातो तो पूर्ण बारीक होतो आणि मग नंतर खाली जातो. डिशवॉशर, हे आहे डिशवॉशर. याच्यामध्ये जनरली डिशेस, वाट्या, चमचे ठेवून याला बंद करून सुरू केलं तर ते भांडे साफ करतं. विशेष आहे. हे असे प्रकार US मध्ये आपण करू शकता. म्हणजे भारतीय संस्कृती आपण विसरू नये याची हे एक रिमाइंडर आहे. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की मी लाईट शोधत होतो, पण लाईट इथे आहे. भारतीय नॉर्मली US च्या घरांमध्ये तुम्ही बघू शकता की असे कार्पेट्स असतात. आपल्या इथे इंडियामध्ये टाईल्स असतात कडक, पण इथे कार्पेट्स असतात. आणि ते कार्पेट क्लीन करण्यासाठी असे व्हॅक्युम क्लीनर्स असतात. एक डेमो बघूया. आता ही एक बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच WC असतं, आपण बघू शकता. बाथटब आहे, कमोड. एक विशेष जे कुठेच नसतं, इंडियामध्ये आजकाल बिल्डर्सनी ते सुरू केलेलं आहे, पण तुम्हाला जनरली दिसणार नाही. जे खूप मोठे मोठे फ्लॅट्स असतात त्यांच्यातच असतात, पण इथे US मध्ये ही गोष्ट कॉमन आहे. या मित्रांनो, हे आहे क्लॉसेट, जिथे कपडे ठेवले जातात, गरजेचं सामान ठेवलं जातं. आपल्या इंडियामध्ये आपण नॉर्मल कपाट वापरतो, लाकडी किंवा गोदरेज किंवा काही. हे कपाट आहे ज्याच्यात एक माणूस पूर्ण उभा राहू शकतो. ही पण एक कॉमन बाथरूम आहे, पण इथे विशेष असं आहे की तुम्हाला वॉशिंग मशीन आहे आणि ड्रायर आहे. इथे लोक विशेष करून US मध्ये बाहेर कपडे वाळू घालत नाहीत. जे कपडे आपण धुतो वॉशिंग मशीन मध्ये ते ड्रायर मध्ये जातात आणि इथेच जास्तीत जास्त सुकून बाहेर येतात. तर मित्रांनो, आपण बघितलं US मधलं अपार्टमेंट.